जर समजा आपली गाडी बंद असेल तर आपला ब्रेक हा लागणार नाही। त्याच्यामुळे हँडब्रेक हा नेहमी लावलेला स्टॉक काढू नका जोपर्यंत गाडी। नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। आजची व्हिडिओ घेऊन आलो ती म्हणजे की ड्रायव्हिंगवर, कार ड्रायव्हिंगवर। तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जे बेसिक आहे ड्रायव्हिंगमध्ये, म्हणजे समजा तुम्ही कार चालवायला शिकत असाल तर जे बेसिक जे माहिती आहे ती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर ती आपण आधी आतमध्ये जाऊया आणि मग ती माहिती बघायला सुरुवात करूया। पण आता जी बेसिक माहिती आहे ती बघायला सुरुवात करूया। तर ही अशी फ्रंट सीट आहे। तर सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला जी सीट्स आहे ती आपल्यानुसार आपल्या जे बसण्याचं हे असतं पोझिशन असते त्याच्यानुसार पहिले सेट करून घ्यायचे। आता मी तुम्हाला दाखवतो। आता मी हा असा आतमध्ये बसलो आणि दरवाजा लावून घेतला। आता हे सीट्स आहेत ते म्हणजे की पाय जे आहेत ते पूर्ण आपलं क्लच, ब्रेक, एक्सिलेटर जे आहे ते आपल्याला नीट दाबता आलं पाहिजे। आणि जो समोरचा व्ह्यू आहे आपला, बघा अशा प्रकारे हा जो व्ह्यू आहे डॅशबोर्डचा व्ह्यू, तो आपल्याला दिसला पाहिजे। समजा तुमची हाईट कमी असेल तर जे हे काही गाड्यांना हे स्टेअरिंग ॲडजस्टमेंटचं असतं, तर मग समजा हाईट कमी असेल तर थोडं स्टेअरिंग हे खाली घ्यायचं, जेणेकरून काय होईल की आपल्याला समोरचं इझिली दिसून जाईल। तर अशा प्रकारे आहे, आतमध्ये बसलो। आता मी सीटचं सांगितलं, त्यानंतर आपल्याला सीट बेल्ट लावून घ्यायचं आहे। तर आता मी सीट बेल्टसुद्धा लावून घेतो। हा बघा, हा जो सीट बेल्ट आहे तो असा इथनं लावून घ्यायचा आहे आपल्याला। हा बघा अशा प्रकारे याच्यामध्ये लावून घ्यायचा। आता सीट बेल्ट लावला, सीट बेल्ट सुद्धा लावून घेतला आपण आता बघणार आहोत की गाडी चालू करायची कशी। आता हे काही सोपं आहे एकदम, पण हार्ड नाही, एकदम सोपं गोष्ट आहे ही। पण काही ज्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगतो। ज्यावेळी गाडी चालू करत असाल तुम्ही, समजा आता बसले, सीट बेल्ट वगैरे लावून घेतला, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, गाडी आपली गेअरमध्ये असते किंवा मग न्यूट्रलसुद्धा असते। तर हे पहिले चेक करून घ्यायचं की असं पहिले बघा या साईडला असा हलवायचा हा गेअर। समजा हा पूर्ण वर्किंग करत मूव होत असेल तर समजायचं की गाडी आपली न्यूट्रलला आहे। समजा आता फर्स्टला असेल गाडी तर हलत नाही, हा बघा क्लच दाबूनसुद्धा गेअर हा हलत नाही, फक्त हा जेव्हा न्यूट्रलला असते तेव्हा हलतो। तर चावी लावली मी, त्यानंतर हे एक फिरवलं, त्याच्यानंतर पुन्हा एक फिरवलं की मग आपलं हे जे मीटर आहे, स्पीड मीटर जे आहे, इन्फोटेनमेंटसुद्धा असेल ते सगळं चालू होतं। आणि त्याच्यानंतर आहे आपलं स्टार्टर। इथे तुम्हाला डिलेसुद्धा असेल, हे बघा तुम्ही ज्यावेळी गाडी असेल तुमच्याकडे तेव्हा बघून घ्या। हे बघा मी तुम्हाला दाखवतो, बघा इथे या जो चावीचा जो स्विच आहे त्याच्यावर सगळं दिलेलं आहे। हे लॉक म्हणजे आपलं स्टेअरिंग लॉक होऊन जाईल आणि चावी निघून जाते त्यावेळी। नंतर पुश करायचं आणि ACC म्हणजे तो जे ॲसेसरीज ज्या आहेत त्या, म्हणजे किंवा लाईट्स वगैरे, ह्या इन्फोटेनमेंट सिस्टीम म्हणजे आपला जो स्टिरिओ आहे ते, आणि लाईट्स ह्या चालू होतील। त्याच्यानंतर हे ऑन म्हणजे हे सगळं चालू होईल। त्याच्यानंतर हे स्टार्ट जे आहे ते फक्त ऑनवर कायम चावी असते आपली, त्यानंतर स्टार्टवर अशी पुढं जाते तेव्हा गाडी आपली स्टार्ट होते आणि पुन्हा ती चावी आपली ऑनवर येते। तर मी तुम्हाला दाखवतो आता। ही जी चावी आहे ही अशी लावली आपण आणि मग हे ॲसेसरीज ऑन झाल्या सगळ्या। ॲसेसरीजमध्ये आपल्याला हे काच वगैरे नाही खाली होणार, फक्त ते ॲसेसरी म्हणून ते ऑन होईल। त्याच्यामध्ये आपला जो स्क्रीन आहे आपली, ही जी स्क्रीन आहे ती ऑन होईल। हे बघा ऑन झाली। आता ह्या लाईट्स नाही चालू झाल्या, त्याच्यानंतर ही ऑनवर ढकलली आपण। ऑनवर जेव्हा ढकलली त्यावेळी आपल्या ह्या सर्व लाईट्स चालू झाल्या। हे चालूच आहे आपलं। आता आपल्याला स्टार्ट करायचं आहे। तर स्टार्ट करायच्या वेळी काय असतं, काही गाड्यांचं आहे ते म्हणजे की क्लच दाबावा लागतो, काही गाड्यांचं बिना क्लच दाबता सुद्धा होतं चालू। तर आपलं स्टार्ट करता वेळी पहिले गेअर चेक करायचा आहे, गेअर। आणि समजा आपली उताराला गाडी असेल तर हँडब्रेक पहिले काढायचा नाही। तर काही लोक काय करतात की ब्रेकवर पाय ठेवतात आणि हँडब्रेक काढून टाकतात, तर असं कधीही करू नका। जर समजा आपली गाडी बंद असेल तर आपला ब्रेक हा लागणार नाही। त्याच्यामुळे हँडब्रेक हा नेहमी लावलेला स्टॉक काढू नका जोपर्यंत गाडी चालू होत नाही तोपर्यंत हँडब्रेक आपल्याला काढायचा नाही। तर आता ही गाडी जी आहे ती क्लच दाबून चालू होते, बऱ्याचशा गाड्या क्लच दाबूनच चालू होतात। तर तुम्ही सुद्धा समजा तुमची नसेल होत, बिना क्लच दाबता सुद्धा चालू होत असेल, तरी सुद्धा एक सवय ठेवा की गाडी जी आहे ती क्लच दाबूनच चालू करायची। समजा गाडी तुमची गेअरमध्ये असेल, तुम्हाला समजलं नाही, तर क्लच दाबून जर चालू केली आपण
तर गाडी पुढे जाणार नाही. आता माझी गाडी स्टार्टच होत नाही, कारण काय, मी क्लच दाबलेलं नाही. आता माझी गाडी गिअरमध्ये आहे. बघा, क्लच दाबला, आता बघा स्टार्ट होईल. हे बघा, लगेच गाडी स्टार्ट झाली. गाडी गिअरमध्येच आहे, क्लच दाबलेला आहे. समजा जरी तुमची न्यूट्रल असेल गाडी, आता बंद करतो पुन्हा. हे बघा, आता क्लचवरचा पाय काढला आहे, गाडी आहे न्यूट्रल. हे बघा, तर क्लचवर पुन्हा पाय ठेवला, पुन्हा हे चालू झालं. आता हे बघा, हे स्टार्टर जे आहे ते कसं मारतं ते दाखवतो तुम्हाला. आता हे बघा, असं फिरवलं, हे सोडून दिलं लगेच. थोडा वेळच फिरवायचं, म्हणजे एकदम हे बघा फक्त असं फिरवायचं, सोडून द्यायचं, किंवा गाडी आपली चालू होऊन जाते. हे बघा, आता आपली गाडीसुद्धा चालू झालेली आहे. गाडी आहे न्यूट्रलमध्ये. क्लच हा मी दाबलेला होता, आता हा सोडला की मग गाडी आपली तरीसुद्धा चालूच राहते. हे बघा, तर अशा प्रकारे चालू झाली. आत्ता आपल्याला ब्रेक सोडायचा, सॉरी, जो हँड ब्रेक आहे तो आपल्याला सोडायचा. ब्रेकवर असा पाय ठेवायचा. हा ब्रेक माझा पूर्ण पाय ठेवला, हा मी हँड ब्रेक काढला, आणि मग आपली गाडी झाली चालायला सुरुवात. तर हे बघा, ही अशा प्रकारे झालं. सीट्स वगैरे ॲडजस्ट केलेले आहेत. पूर्ण मला डॅशबोर्डचा जो व्ह्यू वगैरे आहे तो, आणि बोनेट या गाडीमध्ये दिसणार नाही, त्याच्यामुळे जो डॅशबोर्ड व्ह्यू आहे तो सुद्धा आपल्याला क्लिअरली दिसून जाणार आहे. गेअरबद्दल काही हे सांगतो. हा आहे गेअर या गाडीचा. तर आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे की गेअर कसे टाकतात हे समजून घ्यायचं आहे. कारण काय होतं, बऱ्याचदा मी बघितलं, जे नवीन ड्रायव्हर जे शिकत असतात गाडी, तर ते असं गेअर ज्यावेळी टाकतात त्यावेळी खाली बघतात, म्हणजे गेअरकडे बघतात. आता समजा आपला पहिला गेअरला गाडी चालले, तर मग जेव्हा गाडी सेकंड गिअरला टाकायची असेल त्यावेळी जे नवीन ड्रायव्हर असतात ते असं पहिले गेअरकडे बघतात की गेअर कसा घ्यायचा. तर हे पहिले समजून घ्यायचं आहे आपल्याला. गाडी समजा तुमची घरी असेल तर गाडी चालू करायच्या आधी तुम्ही एक दिवस पहिले ही प्रॅक्टिस करा गेअरची, की क्लच दाबून, आणि हे बघा जो क्लच आहे तो दाबूनच गेअर टाकायचा आहे आपल्याला. हा गेअर जो आहे तो असा इकडे केला की फर्स्ट पडतो. आता आहे बघा, ही न्यूट्रलला आहे गाडी, ही मधली जी लाईन आहे ती म्हणजे की न्यूट्रल. आहे बघा, ही न्यूट्रलला आहे. त्यानंतर असा लेफ्ट साईडला ढकलला डाव्या बाजूला, आणि पुढे ढकलायचा की मग हा पडला फर्स्ट. त्याच्यानंतर जर आपल्याला सेकंड टाकायचा आहे तर असाच फक्त असं त्याच साईडला दाबून मागे घ्यायचा, हा पडला आपला सेकंड. त्यानंतर थर्डला घेताना काय करायचं, फक्त हे बघा असा पुढे ढकलायचा आणि पुन्हा पुढे ढकलायचा की मग ऑटोमॅटिकली थर्डवर होतो. कारण जेव्हा आपण असं इथनं सेकंडला समजा आपला गेअर असेल, जेव्हा आपल्याला थर्ड टाकायचं असेल ना, आणि हा जो गेअर आहे ना असं सोडला की बरोबर इथे येतो. हे बघा, हे इथे म्हणजे येऊन जातो. तर फक्त इथे आला की मग आपल्याला सरळ पुढे ढकलायचं आहे. असा हा थर्ड पडला. त्यानंतर फोर्थ घेताना तसाच सरळ मागे घ्यायचा, हा आपला फोर्थ गेअर पडला. आता पाचवा टाकायच्या वेळी काही लोकांचा, म्हणजे काय जे नवीन ड्रायव्हर्स असतात किंवा नवीन शिकणारे असतात त्यांचा थोडा प्रॉब्लेम होतो की पाचवा पडत नाही, थर्ड गेअर पडतो. तर काय करायचं आहे आपल्याला, हा समजा चौथा असेल ना, हा असा फक्त थोडा पुढे घ्यायचा आणि आपल्या साईडला खेचायचा, म्हणजे उजव्या साईडला खेचून घ्यायचा. असा उजव्या साईडला खेचला की मग असा पुढे टाकला की मग हा आपला पाचवा पडला. पाचवा गेअर जो असतो तेव्हा त्याच्यानंतर आपण जेव्हा चौथ्या गेअरवर घ्यायची असते आपल्याला गाडी, तर चौथ्या गेअरवर घेताना काय होतं, काही लोकांचं असं वाटतं की समजा आपण घेताना रिवर्स पडेल, तर असा रिवर्स कधीही पडत नाही चालू गाडी. म्हणजे समजा पुढे आपली गाडी जात असेल तर रिवर्स गेअर पडत नाही, फक्त आवाज करतो एक असा. समजा आपला आता पाचव्या गेअरमध्ये गाडी आहे आणि रिवर्सला येणार असेल, म्हणजे चौथा घ्यायचा आणि चुकून समजा आपली रिवर्सला आहे, तर एक असा क्रँकिंगचा आवाज येतो आपल्याला. तेव्हा समजायचं, तेव्हा जबरदस्ती गेअर हा टाकायचा नसतो. मग असा समजा पाचवा घेतला ना, त्यानंतर जर चौथा टाकायचा तर आपल्याला फक्त असा खाली घ्यायचा आणि पुन्हा असा इझिली मागे खेचायचा. इतकं सोपं आहे हे गेअरचं. तर मी पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. आता हे बघा, असं आहे, थांबलो आपण. नंतर इकडे डाव्या साईडला ढकलला, पुढे घेतला, हा पडला फर्स्ट. त्यानंतर तसाच मागे त्या साईडला ढकलून मागे घेतला, हा पडला सेकंड. आता तसाच आपल्याला फक्त थोडासा पुढे टाकलायचा, त्यानंतर हा पडला आपला थर्ड. नंतर फोर्थ टाकताना सुद्धा असंच बघा, असाच फोर्थ. आणि 5 टाकताना असा घ्यायचा, आपल्या राईट साईडला घ्यायचा आणि पुढे ढकलायचा, हा पडला आपला 5 गेअर. आता रिव्हर्सची आपण बघूया, रिव्हर्स गेअर कसा टाकायचा. जो रिव्हर्स गेअर आहे तो काय होता, कधी कधी काय होतं की गेअर हा पडत नाही. बऱ्याचशा गाड्यांचा असा
असा अर्ध्यात राहतो आणि मग क्लच जर सोडला की मग असा क्रँकिंगचा आवाज येतो. तर आपल्याला काय करतं, समजा रिव्हर्स गिअर असा पडत नसेल लगेच, बऱ्याचशा गाड्यांचं असं होतं की रिव्हर्स गिअर हा पटकन पडत नाही. तर काय करायचं आपल्याला, फक्त हा जो आहे तो फर्स्टवर टाकायचा आणि पुन्हा आपल्याला रिव्हर्स टाकायचा किंवा इझिली आपला जो गिअर आहे, हा बघा आता माझासुद्धा बघा इझिली एकदम रिव्हर्सला पडतं. हा रिव्हर्सला पडला. आता बऱ्याचशा गाड्यांना हल्ली काय आलं की सेन्सर्स आणि कॅमेरा वगैरे आलेत. तर जेव्हा रिव्हर्स गिअर पडतो त्यावेळी सेन्सरचा आवाज येतो. आता माझ्या गाडीचं सुद्धा येतं, कॅमेरामध्ये येतं की नाही माहीत नाही बघा. अशा प्रकारे हा सेन्सरचा आवाज येतोय. तर रिव्हर्स गिअर, आता समजा आपली गाडी पहिल्या गिअरला आपल्याला फिरवायची, आता पहिल्या गिअरला आपण पुढे घेतली, नंतर रिव्हर्स घेताना फक्त असा इकडे ढकलायचा, जसा आपण 5 गिअर टाकतो, 5वा गिअर कसा असा आपण इकडे राईट साईडला घेऊन पुढे ढकलतो. तर हा रिव्हर्स पण तसंच आहे, राईट साईडला घ्यायचा आणि फक्त मागे घ्यायचा. मागे घेतला की मग लगेच आपल्याला सेन्सर्स जर असतील आपल्या गाडीमध्ये तर सेन्सरचा आवाज येईल किंवा मग कॅमेरा चालू होईल. तर अशा प्रकारे आहे हे गिअरचं. आता आपण येऊया क्लच, ब्रेक आणि एक्सिलेटरकडे. तर हे बघा, हे जे आहेत ते हे आहे एक्सिलेटर, हे ब्रेक आणि हा आहे क्लच. आणि इकडे आपले डेट पॅडल एक दिलेलं असतं, काही गाड्यांमध्ये असतं काही गाड्यांमध्ये नसतं. या गाडीमध्ये आहे, पण हे जे लॅमिनेशन केलं आहे त्याच्यामुळे ते असं नीट क्लिअरली दिसून येत नाही. पण इथे बघा पाय ठेवायला एकदम इझिली आपल्याला डेट पॅडल आहे. तर एक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच या 3 गोष्टी क्लिअर झाल्या. त्यानंतर एक्सिलेटर म्हणजे आपलं ते हे RPM म्हणजे आपली गाडी रेस होते. ब्रेक आपला तुम्हाला माहीतच असेल, हा आहे क्लच. हा क्लच जो आहे तो क्लच दाबूनच आपल्याला गिअर टाकायचा आहे. तर हा जो क्लच आहे तो असं फक्त डाव्या पायानेच दाबायचा असतो. तो जो डावा पाय आहे आपला तो फक्त क्लचसाठी आहे आणि जो उजवा पाय आहे तो ब्रेक आणि एक्सिलेटर या 2 गोष्टींसाठी हा उजवा पाय आहे. उजव्या पायाने कधीही क्लच दाबू नये किंवा डाव्या पायाने कधी ब्रेक किंवा एक्सिलेटरकडे आणू नये. ही चुकीची गोष्ट आहे एकदम. काही लोक करतात तसं, पण तसं कधीही करू नये, कारण अपघात होण्याचे खूप चान्सेस असतात. तर आता हे आहे एक्सिलेटर, ब्रेक, क्लच. आता आपल्याला गिअर ज्यावेळी टाकायचा असतो तर काय करायचं, पूर्ण हा क्लच दाबायचा. क्लचचं एक सांगतो तुम्हाला, काही लोक काय करतात की क्लच हा हाफ क्लच दाबतात, फक्त इतकाच. तर इतका जो क्लच दाबून कधीही गिअर टाकू नका, कारण त्याच्यामुळे तुमच्या गाडीचा जो गिअरबॉक्स आहे त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हा जो क्लच आहे तो आपल्याला पूर्ण आतमध्ये दाबायचा, जितका जाईल तितका आतमध्ये टाकायचा. हा बघा माझा गिअर जो आहे, माझा जो क्लच आहे तो पूर्ण आतमध्ये गेलेला आहे आणि मगच आपल्याला गिअर शिफ्टिंग करायची आहे. तर हा आहे क्लच. त्याच्यानंतर हे जे ब्रेक आहे, हा ब्रेक आपल्याला गाडीच्या प्रत्येक गाडीच्या नुसार आपला ब्रेक असतो. काही गाड्यांचा थोडा म्हणजे अर्जंट असतो, काही गाड्यांचा थोडा कमी असतो. तर हा हळूहळू आपल्याला दाबून पहिले सवय करून घ्यायची आपल्याला, थोडी स्लो गाडी चालवून. हा आपल्याला ब्रेक आहे, हा गाडी चालू करूनच ब्रेक लागतो. या गाड्यांचा ज्या आता नवीन गाड्या आहेत त्यांचा ब्रेक जो आहे तो, किंवा समजा तुम्ही ऑटो रिक्षा वगैरे भेटला त्यांचा बंदमध्ये सुद्धा ब्रेक लागतो, पण किंवा 2 व्हीलरचा, पण 4 व्हीलरचा कधीही बंदमध्ये ब्रेक लागत नाही. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. तर हा जो ब्रेक आहे तर तो आपला इतका चालू करून दाबायचा. नाही तर मग समजा ज्यावेळी आता मी तुम्हाला दाखवतो गाडी बंद असते तेव्हा हा ब्रेक आहे ना तो हार्ड होऊन जातो. आता हे बघा मी गाडी बंद केले, आता हे बघा थोडा वेळ चालला, आता हे बघा जात नाही आतमध्ये. किती जरी प्रेशर दिलं तरी जात नाही, आणि हे प्रेशर सुद्धा द्यायचं नाही, मी फक्त तुम्हाला दाखवलं. आता हे झालं ब्रेकचं. त्यानंतर एक्सिलेटर सुद्धा आपला हलका असतं एकदम. एक्सिलेटर हे आपल्याला थोडंसं दाबायचं असतं, जास्त दाबायचं नाही. जास्त जर दाबलं तर आपलं इंजिन हे जास्त रेस होईल. रेस होऊन काय होईल, समजा आपण क्लच सोडला पटकन तर आपली गाडी फास्ट पुढे जाईल किंवा मग लगेच बंदसुद्धा पडू शकते. तर आपल्याला ते एक लक्षात घ्यायचं आहे. ते मी तुम्हाला जेव्हा गाडी चालवताना जी व्हिडिओ दाखवेन त्यामध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे की किती क्लच दाबायचं, किती एक्सिलेटर दाबायचं. तर हे झालं काही एक्सिलेटर, ब्रेक आणि क्लचबद्दल माहिती. आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा, आणि तुम्हाला कोणकोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील हे मला कमेंट करून सांगा. मी त्या प्रकारच्या सुद्धा व्हिडिओ बनवत जाईन. आणि या ज्या ड्रायव्हिंगच्या व्हिडिओ आहेत त्या मी स्टेप बाय स्टेप जे प्रत्येक गोष्ट आहे ती तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवत जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ ही लवकर तुमच्या समोर येईल.